भाई पहिलं प्रॅक्टिस करतो अकॉर्डिंग बोलता नाही ते त्याला. भाई जिम माझी ना कसं सेंटर फ्रूट अकॉर्डिंगला जिम लवलं भाई. शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे, तुमचं स्वागत आहे डेली ब्लॉग मध्ये आणि आपल्या आवडते चॅनलवर. त्याचं नाव आहे कोकणी स्वीट. तर आजच्या ब्लॉग मध्ये काय होईल बघा तुम्ही. कालच्या ब्लॉग मध्ये झाले मळ्याचे मासे अचानक मध्ये भेटले आम्हाला, अचानक मध्ये. तर रेसिपी ब्लॉग आहे, जाऊन बघा आणि एन्जॉय करा आणि फुल धमाल शेअर करा. गाडी चालवते तो. तर बघू आज काय विशेष. आता नाश्त्याला गुन्हे आपण आज चाय बनवा, चाय चाय आणि बटर खाऊया मस्त आणि ऑफिसला जाऊया. तर बघू आज काय होतंय, आज विशेष काय मस्तपैकी धमाल मस्ती. हे बघा सकाळ सकाळ काय चाललंय. तर कॅमेरा पुसायला लागेल मला. तर भेटूया नंतर. तर मित्रांनो गाईज शुभ सकाळ झाले, शुभ सकाळ झाले कधीच. तर आता संध्याकाळ झाले ऑफिसवरून आले आणि सर्वांना सर्वप्रथम रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज रामनवमी काही आपल्याकडनं राहून गेलं. तर तिकडे मस्त जेवण बनतंय, इकडे पिल्लूची मस्ती चालू आहे आणि मम्मी गेले खाली मठामध्ये. तर बघूया काय करायचंय, काय शूट वगैरे करू आपण आणि ह्याला घरी सोडू आपण. अरे नको काय घरी जायचं ना. तो असं काय म्हणजे मुद्दाम बोलताय असं असं काय करतो डोंगी फटके जाणार. तर बघत राहा ब्लॉग आणि बघू आपण नंतर. ओके ओके. याला देऊ आपण फटके आणि याला पाठवून देऊ आपण घरी. लागलं तर भेटूया आपण नंतर, भेटूया बघूया काहीतरी घेऊन येऊया आणि भेटूया आपण. ओके बता मुझे. मित्रांनो आता आम्ही करणार आहे शूट. थांबा जरा, मी तिकडे काळोखातून जातोय. थांबा, दिसतोय का? दिसतोय आता दिसत. तर आपण करूया शूट मस्तपैकी एक थोडासा फनी रिलेटेबल शॉर्ट्स आपला व्हिडिओ. इथे लावतो आता मी स्टँड आणि छोटा सोनू गेला आपल्याला आपला व्हिडिओ घेईल. तर BTS साठी आपण लावूया आता स्टँड, नंतर डायरेक्ट शूटमध्येच भेटू. नितेश भाऊ आलेले आहेत आपले मानाचे व्हिडिओचे प्रमुख उपस्थित पाहुणे. नाही रे बाबा, कोरिओग्राफर, डायरेक्टर सगळं काय पण चढवतोय भाई, चढवतोय माझ्याकडे बघतोय एक नजर आणि लगेच बोलतोय शहाण्या. चला चला व्हिडिओ बनवूया. चला कंटेंट शोध आणि बनव पटापट. व्हिडिओ बनवूया. गाईज इथे लावलेला आम्ही रितेशचा फोन. ही पण लाईट पाहिजे का? रितेशचा फोन लावलेला आहे. हे भाई काय रे डेंजर आहे. चरण आता पडला असता. पडला नाही तर आता आम्ही लागला. आता आम्ही करतोय शूट. दिसतोय आम्ही दोघं, दिसतोय जवळ उभं हा बघा राहा. आलं. इकडेच थांबेलला जाऊ. बघ ना थोडं लांब उभं राहा. कसं आहे लाईट लावून आतली बाबा, काय कंजूसी करतोय. मला बसलं छान. सांगू करशील पा सांगू का करशील करू ना. काय बोलायचं बघ. ऐक तर मला बोलू देतो मग तुला डायलॉग गेल नाही. ओके. हा चालण्या का चमकतात रे. तू कॉमर्स वाला आहेस की आर्ट्स वाला? आर्ट्स वाला ना. पहिलं मला सायन्स वाला आहेस का? तू तेवढंच बोल. सायन्स वाला नाही नाही एक थांब मी सांगतोय ना यार जरा. मी क्वेश्चनचा डायरेक्ट विचारणार, तू काय घेतलं? ऐक ना तू मला एक सांग, तू सायन्स वाला आहेस का? नाही यार भाई मी तर आर्ट्स वाला आहे. आजोबा चमकतात तुझे, आजोबा चमकतात. आजोबा चमकतात. आजोबा आजोबा चमकतात. बोल काय नाही होत. हा ठीक आहे समजलं ना आता. ते बाई गोरं दिसते ना.
एक मध्ये घे, 5 मध्ये ठेवून नंतर फा होऊन जाईल व्हिडिओचा फा. दिवाळ येत नाही ना भाऊ मध्ये, नाही त्याला इकडे करायला उभं. काहीच नाही ना, मीच येतोय ना फक्त. आणि मीच येतोय ना फोकस फक्त. फोकस मला कर भाई, त्याला नाही केलं तरी चालेल. MLA म्हणून आलाय आज. एमिने कुठं परत दादा आपण. shirt आहे. वाजू दे ना, तिथलं काय नाही आवाज, आता बाहेरचे ते आवाज आहे. एक मध्ये घे. तुझाच फोन वाजतोय हे काय यार, channel लॉज या. हा ना. 2 वेळा तिथं टेबलात जाऊन लात मारली, फोन पडेल तिथं. चल की. चल घे आता. तू फिरू नको, तू असंच सांग मला. कसा असा कसा बघू. तू बघू असं नको, होतं, तू असं. माझ्याकडे बघ रे. तुला काही घेणं देणंच नाही तिथं, असं आहे. बरोबर आहे. भावा तारे का चमकतात रे. अकॉर्डिंग टू सायन्स. कॉमर्स घेतली. काय फालतू सॉरी आहे सॉरी रे. सॉरी सॉरी सॉरी. मला पहिलं सांग, तू सायन्स घेतलेलंस काय? मी म्हणलं नाही यार, मी आर्ट्स घेतलेलं. अकॉर्डिंग टू सायन्स असं बोल, आणि नंतर पहिलं मला सांग, तू सायन्स घेतलेलंस काय? असं करायला आता बंद करूया आपण, हां कारण समजणार ना मग हां मग मजा नाही येणार. ओके, नंतर भेटू नंतर. अकॉर्डिंग टू सायन्स. भाई पहिलं प्रॅक्टिस करता, अकॉर्डिंग बोलता नाही ते त्याला. बाई जिम माझी ना कसं सेंटर फ्रूट अकॉर्डिंगला जिम लवलं बाई. अकॉर्डिंगला काय बोललं? कधी कधी होतं रे ते जिम. F2. अकॉर्डिंग भाई त्या ब्लॉग मध्ये आहे, अकॉर्डिंग टू एक टाक त्याच्यात. अकॉर्डिंग टू सायन्स. असं बोला, असं अकॉर्डिंग टू सायन्स. चला अकॉर्डिंग टू सायन्स. चल यार, मी सारखं प्रॅक्टिस सारखं झालेली आहे acting नाही आपल्या करू भावाची, शकत यार. तर आपण बघूया आता. असं ऍक्शन घेऊ. अकॉर्डिंग टू सायन्स. हा घे ऍक्शन, बघू आता फायनल टेक. हा चले घ्या. वाच. शूट घ्या भाई. चला. आपला कंटेंट शॉर्ट झालेला आहे आज लवकर शूट करून. ए भाई यार, तुझ्या फोन मध्ये घे ना, क्लिअरिटी येईल. जा जा, नाही देत जा. चल जा. ना, मी जातो. जा, याला फोन नाही देत जा जा. ठीक आहे, चल, माझ्याकडे आहे बघ, चरणकडनं मी आदेश घेऊन ठेवलाय. तू हे नाही- भाई, मी पण नाही माझ्यासोबत करत prank आहे. झालाय. हा. माझ्यासोबत जोक झालाय भाई. हा चतुर. हा, याला मी आणि मला बोलवलं. लक्षात पण होतं, त्यानेच दिला मला, आणि माहितीये हा का? फोन देऊन झाला, त्यानेच दिलाय भाई मला. कारण की इथे फोन आहे रितेशचा. आणि तिथं कोण आहे? सुयोगचा. चल चालेल. चल व्हिडिओ घे मला. हा, एडिट कर. टाइमपास करू. एडिट कर आणि मग मला दे फोन व्हिडिओ. घेतला एडिट ठीक करून आहे? बोलते. एडिट कर. फोन घेतलाय तर आता एडिट कर आणि दे. गुस्सा कसा करू? हा मुलगा आहे ना. हा हा अच्छा. काय वाचत होता ह्यामध्ये मला सांग, काय वाचत होता? भंडाऱ्याची लोकांना कळू दे की काय वाचत होता. भंडाऱ्याचं आमंत्रण आहे. याला मला चांगली काहीतरी वही ठेव. अरे पण भेटत नाही ना टायमाला. असंच मग आता काय केलंय मी, असंच असतं. ते घेतलं, आता जे भेटलं ते घेतलं. आणि यामध्ये नाव आणि वाचत video होता check की केला. किती पैसे दिले. हा, ऍक्च्युली मी आतलंच ओपन केलं. बघा किती 500 त्यामुळे मध्ये मध्ये मी डायलॉग विसरत होतो. कॉमर्स वाला. अकॉर्डिंग commerce टू वाला. अप टू गेट मी कॉमर्स आहे ना, मग ते पैशाचा हिशोब. काहीतरी चांगलं कॅल्क्युलेशन बोलू करत ना होता भाई. भाव आपला. कॅल्क्युलेशन बघा तुम्हीच काय 100 किती. हा, आम्ही नाही दाखवू शकत ते. चला, सॉरी. घेऊन जा तुझ्या घरी. चल. लाईटी असं उभं राहा ना, असं चांगलं आहे व्हिडिओ. कसं मी दिसत नाही ना. नाही, आता मी चांगलं दिसतं. आता आता गोळा मला दिसतं. रितेश आता गिफ्ट देईल वेगळा कशाला कॅमेरा. इथं बघ. अरे हा नाही, मी तर सांगतोय काय स्टँडला असं काय gift कॅमेरा देईल? वेगळा गिफ्ट देणार आहे रितेश मला. कोणता 360 वाला? हा, भाई, लोकांना पाहिजे भाई तो. 360 भाई आला तुम्ही. म्हणजे असं बाहेरचं पूर्ण मला असं- केस का पाहिजे उद्या. भाई पण काय पण बोला, चरण हम्म. आणि काय काय तुझे मित्र आहेत, मी जे बघितले मी जे नोटीस केले ते सांगतो हा. कॅमेरा चालू असला ना ही चालू. नाही, काहीतरी त्यांचं वेगळंच ते अनलॉक होते साईड, आणि एकदम असं समोर भरपूर लोक उभे आहेत, असं उभे राहतात आणि बोलायला लागतात. कारण बघ आपल्याला काय बोललाय. बरोबर आहे ना भाई, जे आहे नाद ते करू आहे. नको आमचं, सांग नाद चरण करू पण नको. ए बाबा नाही नाही, आम्ही कॉमेडी, मी पहिल्यापासून कॉमेडी आहे. कॉमेडी नाही रे, म्हणजे बोलण्याचा वे. हा, म्हणजे आपल्या पूर्ण देतो. आपल्या संगती बोलताना बरोबर बोलताना कॅमेरा चालू ना, असं वेगळं लगेच वेगळं. अरे भाई तुम्हाला नाही माहिती काय सांगू कसं माहितीये आता? का? मी एकदा हे बघ, हे बघ, हे बघ. गपचूप- कसं गपचूप माहितीये, shoot कसं सांग. नाही नाही, आता ते व्ह्यूअर्स ए. ठीक आहे त्यांना हा. हो, हो. एकदा गपचूप शूट करूया आपण. काय हा, दिसेलमध्ये. हे कसे तो असे वेळ तसे कसा? बसलेले असतात आणि अरे, असे बोलतात ना आता मला मी normal. अचानक कॅमेरा घेऊन येतो. लगेच प्रोफेशनल नुसतं लँग्वेज, photo काढतो बॉडी का? लँग्वेज चेंज, भाई ते वाला. मग ते व्ह्यूअर्स आहेत त्यांना भाई एंटरटेन करणं. हा, पण तू वे नको बदलू. रिअल नाही नाही, बरोबर आहे, ठीक आहे. एवढं पण नको ज्ञान देवा आता भाई माझ्या Real च आहे भाई. चल. रिअल आहे चरण, रिअल आहे भाई. चला चला, नंतर पैसे व्हिडिओ भेटले रे मला माझ्या त्याच्या खिशात. मोबाईल हे वर. बघ. हे माझेच होते ते. हे याचा पडला माझं असते शर्ट काय आहे, आले रे. माझं शर्ट आहे, माझे पैसे आहे. बोलतो माझे हे होते, गॅलरीत पडले होते.
गाईज मित्रांनो, ब्लॉगचा एंड. आज रामनवमी तर ताईने स्पेशल बनवले काहीतरी गोड म्हणून. सीताफळची बासुंदी शोधून दमली आणि फायनली ताईने घरी बनवली खीर, तांदळाची खीर बनवलेली. तर आम्हाला कधी भेटते ती आम्ही वाट बघतोय बघा. अजून भरली जाते तेला वाटी. मला कला कशात हे पण दे. आणि ही खीर आलेली आहे. चव तर सांगायलाच पाहिजे. हे बरं आहे, मला टाइमपास करायला लावलंय आणि स्वतः तर बरोबर ओतून घेतात, पलटी मारतात. थांबा मी टेस्ट सांगतो. एकदम मस्त चविष्ट. हो एकदम चविष्ट झालेले. तर आजचा ब्लॉग पण पुढे पडेल. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. शुभरात्री. काळजी.